Hi friends, I'm Ankush. Sorry for the late video. I had some problem. That's why I couldn't shoot video. So please understand. जरी लेट आला असेल व्हिडिओ पण आपण परत सुरुवात करूया. मी थोडा बिझी होतो त्यामुळे आणि त्याचे दुसरं कारण असं आहे की एकटा असल्याकारणाने मलाच एडिट करावं लागते आणि एकटा असल्याकारणाने सर्व गोष्टी मलाच कराव्या लागतात. त्यामुळे थोडं लेट झालं, त्याबद्दल माफी मागतो. आज आपण शिकणार आहोत तोच पार्ट जो आपला होता प्रेझेंट कंटिन्यूस टेन्सचा. त्या पार्टमध्ये आपण काय शिकलो तो कन्स्ट्रक्शन बेस शिकलो होतो, बरोबर आहे. आपण कन्स्ट्रक्शन बेस शिकलो होतो त्यावेळेस. आता आपल्याला बघायचं आहे की या प्रेझेंट कंटिन्यूस टेन्सचा दैनंदिन लाईफमध्ये काय वापर आहे, आपण तो आपल्या स्पोकन इंग्लिशमध्ये कशा प्रकारे वापरू शकतो, कुठे वापरू शकतो ते आपण आज शिकणार आहोत. त्यामुळे आज एवढं समजून घ्या, तुमच्या लक्षात येईल. का प्रेझेंट कंटिन्यूस टेन्समध्ये पण मागच्या वेळेस कन्स्ट्रक्शन बेस शिकलो होतो. सेंटेन्स कसं फॉर्म करायचं, सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट कसा ओळखायचा, त्यानुसार त्याचे फॉर्म्युले काय ते पण आपण त्यामध्ये घेतले होते, बरोबर आहे. आता आपल्याला शिकायचं आहे तुम्हाला कन्स्ट्रक्शन कसं करायचं प्रेझेंट कंटिन्यूस टेन्स हे तुम्हाला कळलं आहे. पण आता तुम्हाला शिकायचं आहे की नेमका याचा वापर दैनंदिन लाईफमध्ये कसा करायचा, हाऊ टू यूज दिस टेन्स इन डे टू डे लाईफ. ओके, सो लेट्स वी स्टार्ट. दिस इज द आवर फर्स्ट रूल. An action which is going on at the time of speaking, we use present continuous tense. काय म्हटलं आहे, an action which is going on at the time of speaking, we use present continuous tense. आपण एखाद्या कृतीबद्दल जेव्हा बोलतो, त्यावेळेस ती कृती घडत असते. काय म्हणताय, an action which is going on, म्हणजे ती कृती होत आहे, आपल्याला नजरेने दिसत आहे. किंवा आपल्याला समजून घ्या, तुम्हाला मराठीमध्ये काही उदाहरण देतो सुरुवातीला. जसं आपल्याला गाणे ऐकू येत आहे, कुठेतरी सॉन्ग प्लेइंग सुरू आहे आणि आपल्याला ते ऐकू येत आहे, म्हणजे ॲट द टाईम ॲक्शन होत आहे प्ले होण्याची. जसं फॉर एक्झाम्पल फॅन चालू आहे तर आपल्याला दिसत आहे फॅन चालू आहे, मुलं ग्राउंडवर खेळत आहे ते आपल्याला दिसत आहे, म्हणजे ॲक्शन कंटिन्यूमध्ये आहे. म्हणून अशा वेळेस आपण या टेन्सचा वापर करतो प्रेझेंट कंटिन्यूस टेन्सचा. म्हणून म्हटलं आहे, अन ॲक्शन विच इज गोईंग ऑन ॲट द टाईम ऑफ स्पीकिंग वी यूज प्रेझेंट कंटिन्यूस टेन्स. याचे दोन एक्झाम्पल घेतलं एकदम बढिया. द मून इज शायनिंग ब्राईट टू नाईट. आज चंद्र जरा जास्तच चमकत आहे, आज खूप शाईन करत आहे, बरोबर आहे. आपल्याला तो दिसत आहे, ॲक्शन केव्हा होत आहे, आपण त्या ॲक्शनबद्दल बोलत आहे, तर आपल्या डोळ्यासमोर ती ॲक्शन घडत आहे. अशा वेळेस आपण या टेन्सचा वापर करतो. म्हणून हा नियम म्हटला आहे, अन ॲक्शन विच इज गोईंग ऑन ॲट द टाईम ऑफ स्पीकिंग वी यूज प्रेझेंट कंटिन्यूस टेन्स. सेकंड एक्झाम्पल घेतला आहे, इट इज रेनिंग कॅट्स अँड डॉग. इट इज रेनिंग कॅट्स अँड डॉग्स. कॅट्स अँड डॉग्स काही फ्रेज आहे. कॅट्स अँड डॉग्स म्हणजे मुसळधार पावसासाठी, मुसळधार पाऊस तुमच्या कामी पडेल. इट इज रेनिंग कॅट्स अँड डॉग्स. पाऊस खूप मुसळधार पाऊस बाहेर सुरू आहे. अशा वेळेस पण, कारण आपल्याला पाऊस येताना दिसत आहे, ॲक्शन घडत आहे, अशा वेळेस आपण प्रेझेंट कंटिन्यूस टेन्सचा वापर करू शकतो. त्यानंतर बघा सेकंड रूल आहे आपला, अन ॲक्शन विच इज नॉट गोईंग ऑन ॲट द टाईम ऑफ स्पीकिंग. अन ॲक्शन which is not going on at the time of speaking, we use simple present continuous tense. अशा वेळेस आपण प्रेझेंट कंटिन्यूस टेन्सचा वापर करू शकतो. an action which is not going on at the time of speaking, we use present continuous tense. बघा त्याचं उदाहरण आहे सरळ. एक 2-3 उदाहरणं आणखी देईल मी, ते आपल्या बोर्डवर जेवढे बसतात तेवढे लिहिले आहे मी, 2च घेतले आहे फक्त. बघा काय म्हटलं आहे, नाऊ डेज, आजकाल. नाऊ डेज आय एम लर्निंग स्पोकन इंग्लिश. आजकाल मी काय शिकत आहे, स्पोकन इंग्लिश शिकत आहे. मग काय म्हटलं आहे, आता ॲक्शन होत आहे का. रोज तुम्ही कोणत्या तरी क्लासला जाता इंग्रजी कसं बोलायचं शिकायसाठी, म्हणजे ही ॲक्शन तुमची कंटिन्यू आहे. पण ती सुरुवात केली तेव्हा कंटिन्यूच आहे का, नाही, मध्ये मध्ये ब्रेक आहे, पण ती होत आहे. ॲक्शन संपली का शिकण्याची, नाही, पण ते मध्ये मध्ये ब्रेक नाही. म्हणून म्हटलं आहे की अशी पण ॲक्शन की ज्यावेळेस आपण त्या ॲक्शनबद्दल बोलतो त्यावेळेस ती कंटिन्यू असायलाच पाहिजे असं नाही आहे, पण ती कंटिन्यू असते एका विशिष्ट वेळेमध्ये. म्हणून नाऊ डेज म्हटलं आहे. नाऊ डेज बघा इथं फ्रेज आहे, नाऊ डेज. नाऊ डेज म्हणजे आजकाल. त्यानंतर दुसरं उदाहरण घेतलं इथे, दीज डेज शी इज रीडिंग अ नॉवल. परीक्षा संपल्यात आता, मग काय करायचं, तर कादंबरी वाचायची, नॉवल. मग या दिवसांमध्ये ती काय करत आहे, कादंबरी वाचत आहे. मग कादंबरी वाचणं तिथं संपलं का, ते कंटिन्यू प्रोसेसमध्ये आहे. पण असं नाही मग घेतली कादंबरी आता ती पूर्ण संपेपर्यंत मी वाचतच बसतो, जोपर्यंत संपत नाही, कारण मला प्रेझेंट कंटिन्यूस टेन्स वापरायचा आहे, असं नाही. म्हणजे एखादी कृती जी
बोलते वेळेस त्यावेळेस कंटिन्यू नाही, पण ती कंटिन्यू असते अशा वेळेस म्हणून म्हटलं हा जो रूल आहे ना, अन ॲक्शन विच इज नॉट गोईंग ऑन ॲट द टाईम ऑफ स्पीकिंग वी यूज प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. म्हणजे जेव्हा ॲक्शन सुरू पण नसते त्यावेळेस सुद्धा आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा वापर करू शकतो. हे दैनंदिन लाईफमध्ये कशा पद्धतीने वापर करतो हे सांगितलं तुम्हाला. आपण असं पण म्हणू शकतो, yesterday my friend asked me, tomorrow are you free? Oh sorry यार, tomorrow I'm going to my uncle. काय म्हटलं मी? yesterday my friend asked me, माझ्या मित्राने मला काल विचारले, tomorrow are you free? उद्या तू फ्री आहे का? मी काय म्हटलं? oh so sorry, tomorrow I'm going to my uncle. उद्या मी माझ्या अंकलकडे चाललो. आलं लक्षात? अशा पद्धतीने पण आपण वापरू शकतो. पण ॲक्शन झाली का ती? नाही. अशा पद्धतीने प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. आता इथे बघा, नाओ डेज आणि दीज डेज या दोन्ही फ्रेजचा अर्थ सारखाच आहे. नाओ डेज म्हणजे आजकाल, दीज डेज म्हणजे आजकालच म्हणू आपण, या दिवसांमध्ये, किंवा नाओ डेज म्हणजे या दिवसांमध्येच, असा ह्या फ्रेजचा दोन्ही सारखा अर्थ होतो. आलं लक्षात?